ओम श्रीमन्महागणाधिपतये नमः। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। या कुन्देन्दु तुषारहालधवला या शुभ्रवस्त्रांवृता या वीणा वरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्कर प्रभृतिः देवैः सदावन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा। ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलाचलं सर्वदि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं श्रीसद्गुरुं तन्नमामि। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमोस्तुते। अन्नपूर्णे सदा पूर्णे शङ्कर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं दीक्षा देवी च पार्वती। ये कृष्ण तेरी चावसनारा
जगदम्ब जगदम्ब
नवरात्रोत्सव आणि समारोपाकडे ही कीर्तन सेवा जात असताना अवघे 2 दिवस राहिले आहे. आपला अभंग ज्ञान देवांचा, ज्ञानोबारायांचा, ज्ञानदेव माऊलींचा आणि त्याच्यातली ती ओढ असोने संसारी जिव्हे वेगू करी. काल बघितले आपण, संसारात राहून सुद्धा भगवंताचं नामस्मरण करता करता सगळ्या मुक्ती आपण मिळवू शकतो, आपल्या जीवनाचं सार्थक करू शकतो. संसार हा अडथळा नाही. संसारात पडणं म्हणजे कुचंबणं नाही. संसारात पडणं म्हणजे अडचणीत पडणं असं नाही. ते आपलं कर्तव्य आहे प्रापंचिकांचं. ते करता करता दोन्ही यथा सांग दोन्हीकडे प्रपंचिते भाग्य परमार्थी वैराग्य, असं दोन्हीकडे व्यवस्थित समसमान जर करण्याचा प्रयत्न आपण केला तिच्या कृपेने भगवंताच्या, तर सगळं सुख शांती समाधान सोन्याचा संसार होऊन जाईल असं संतांनी त्याला सांगितलं. पुढच्या शब्दात म्हटलेलं आहे, वेदशास्त्र उभारी बाह्या सदा. वेदशास्त्र उभारी बाह्य सदा, बाह्य सदा देवाची पारे उभा क्षण. वेदाकडे आलेले आहे ज्ञानदेव माऊली. वेद शास्त्र आपल्या हिंदू धर्माची पैठण आहे, वेद आहे, फाउंडेशन आहे. हिंदू संस्कृती ही वेदावर अवलंबून आहे. वेद हे त्याचं मूळ आहे, उपनिषद ही मूळ आहे, 6 शास्त्र ही मूळ आहे आपल्या हिंदू संस्कृतीची. आणि अनेक गोष्टी आहेत. एकच ग्रंथ नाही आपल्या हिंदू धर्माचा, एकच ग्रंथ असं नाही. बऱ्याच गोष्टी आपल्या साधू संतांनी, आपल्या ऋषीमुनींनी, आपल्या पूर्वसूरीने आपल्याला करून ठेवले. त्याच्यातले 4 वेद ज्ञानदेव माऊलीने त्याचा उल्लेख केला. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद. आणि प्रत्येक वेद हा एक एक महाविषय आहे. भगवान व्यासानी ज्यांनी महाभारत लिहिलं त्यांनी ह्या वेदांची रचना केली आहे. सगळं ज्ञान त्यांनी एकत्रित करून ते 4 खंडामध्ये विभाजन केलं. ऋग्वेद म्हणजे ते यज्ञ हवन करणारे, ते त्यावेळेचे सगळे प्रार्थना वगैरे देवाच्या करायच्या कशा. यजुर्वेद, सामवेद संगीताचा वेद, संगीत ज्ञान असलेलं. अथर्ववेद बाकी सामाजिक, इकॉनॉमिक्स, आर्थिक गोष्टी, अशा ते विभाजन केलं आणि या वेदांची रचना केली. ज्ञानदेव माऊली म्हणतात, वेद हे आपल्या संस्कृतीचं द्योतक आहे आणि या वेदावर रिसर्च चालतो बरं का. फॉरेन कंट्रीमध्ये ते सायंटिस्ट, ते विचारवंत, ते एक्सपर्ट लोक या वेदावर संशोधन करतात. रामायण महाभारत ग्रंथावर तिथे परदेशामध्ये संशोधन चालतं आणि आम्हाला त्याची नावही माहीत नसावी. आमच्या पिढीला, आमच्या लोकांना, आमच्या मुलाबाळांना त्याच्या एवढं दुर्भाग्य आणि दुसरं नसावं म्हणून संतांनी हा उपक्रम चालू केला. बाबांनो, निदान नावं ऐकूया, आपण शिकूया. वेद शिकणं आम्हाला शक्य आहे का महाराज? ते वेदाचार्य ते त्याच्या जीवनभर तपश्चर्या करतात. त्यांनी ठरवलेलं आहे, कोण यजुर्वेदी असतात, कोण ऋग्वेदी असतात, कोण सामवेदी असतात, कोण अथर्ववेदी असतात. त्या वेदांचा डिटेल अभ्यास करतात. त्यांचं ते ध्येय असतं. आमचं तुमचं ध्येय ते नाही. आमचं ते ध्येय आहे संसार करता करता, प्रपंच करता करता थोडाफार परमार्थ करून भगवंताचे नामस्मरण करून सामान्यपणे जीवन जगायचं. त्यामुळे वेद शिकणं आणि वेदांचं ज्ञान अवगत करणं, अर्जित करणं हे सर्वसामान्य प्रापंचिकाला शक्य नसतं. पण निदान ते 4 वेद कोणते? जगातलं पहिलं पुस्तक, द फर्स्ट रिटन बुक इन द वर्ल्ड, हे ऋग्वेद आहे आपला. हे जगाने मान्य केलेलं आहे. आपल्या देशात अनेक गोष्टी पहिल्यांदा झालेल्या आहेत. ज्यावेळी ते लोक उघडे फिरत होते त्यावेळी आमचे लोक कपडे घालत होते. एवढा विकास झाला होता त्यावेळी. असो, वेद 4, नंतर शास्त्र
आपल्या धर्माची, आपल्या हिंदू संस्कृतीची, सनातन धर्माची 6 शास्त्र आहेत. योग, सांख्य, वेदांत, मीमांसा, न्याय शास्त्र, अशा प्रकारचे 6 शास्त्र म्हणजे 6 वास्ट विषय, मोठे विषय, ज्याच्यावर PhD करता येतं. लोक करतात PhD, त्याच्यावर डॉक्टरेट मिळवतात. असे महाविषय आहेत त्याच्यात. सगळं जीवनाचं सगळं जे पाहिजे ते सगळ्या अंगांचा विचार त्याच्यावर केलेला आहे. त्यावेळी काही कमी नव्हतं. कसं माणसाने वागावं, काय करावं, ते ऋतू, ॲटमॉस्फिअर, एन्व्हायरमेंट, भौगोलिक स्थिती, आर्थिक परिस्थिती, सण उत्सव साजरे करायचे, चालीरीती, कोड ऑफ कंडक्ट, रूल्स अँड रेग्युलेशन्स. ही शास्त्र आपले म्हणजे बुक्स ऑफ रूल्स अँड रेग्युलेशन्स. नियम, कसं वागावं माणसाने, नियम असले पाहिजे ना. ते नियमांची पुस्तकं म्हणजे ही शास्त्र, 6 शास्त्र सांगितले. महाराज एवढंच बोललो मी, त्याच्यापेक्षा अजून आहे. पुराण आहे, 18 पुराण आहे, अरण्यकाल आहे, अन्य ग्रंथ आहे, रामायण महाभारत आहे, छोटे मोठे बाकीचे आहेत. किती जणांनी रामायणच किती लोकांनी लिहिलेलं आहे. वाल्मिकी रामायण मूळ, पण त्याच्यानंतर 10-12 रामायण लिहिलेले आहे, प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने. शक्य आहे का आपल्याला? ज्ञानदेव माऊली तेच म्हणतात, बाबांनो हे शक्य नाही. वेद उपनिषद शास्त्र बघायला शोधायला शक्य नाही, माहीत आहे मला, आणि त्याच्यात जाऊ नये. पण याचा अर्थ असा नाही की ते सगळं विसरून जावं. वेद म्हणजे काय? कसलो वेद? कोणी आणलेलो? नाहीतर त्या विद्यार्थ्याला विचारलं वर्गात, इन्स्पेक्टर आल्याने, शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला? याला काही येत नाही. गुरुजी पाठीमागे उभे होते, हिस्ट्रीचे शिकवणारे. हळूच खिशातली गाडीची आपली किल्ली काढली आणि त्याला दाखवत आहे. इन्स्पेक्टर पुढे आहे, दाखवत. मुलाला उत्तर तर सांगितलं पाहिजे, नाही तर इन्स्पेक्टर याच्या तुबाडीत मारणार आहे. शिक्षक काय शिकवतोस म्हणून, तुबाडीत म्हणजे विचारणार त्याला. तर त्यांनी किल्ली हलवून दाखवल्यावर मुलगा म्हणाला, येतं मला, मग सांग ना, शिवाजी महाराजांचा जन्म किल्लीत झाला. त्याने किल्ली दाखवली ना, बिचाराला किल्लीवरून किल्ला आठवलाच नाही, किल्लीत झाला. पण तशी आमची अवस्था होईल की काय? आमच्या धर्माबद्दल जर 4 गोष्टी जुजबी, या मेन काय म्हणतात त्याला, हेडलाईन्स. कशा हेडलाईन्स? त्या जरी माहीत नाही आम्हाला, बाकी डिटेल आणि डीप नको आणि शक्यच नाही. ज्ञानदेव माऊली सांगतात, सगळे संत सांगतात की पुराण, शास्त्र, वेद, उपनिषद बाबांनो बाजूला ठेवा, नाही बघितली तरी चालेल, मात्र विसरू नका. ते आपलं वैभव आहे, ते आपलं वैभव आहे. झाड लावलं माझ्या बापाने किंवा माझ्या उंच झालं, मला चढता येत नाही, कित्याक जमवतो, माड कापून उडवूया असं म्हणतो का आपण? अरे मला चढता येत नाही, कोणाला ते माहीत असलेला बोलून ते चढायला सांगायला पाहिजे ना. किंवा आता मशीन आलेली आहे, मशीन घेऊन दे, पण मला चढता येत नाही, मग कापून काढायचं का? किंवा कुणाला दुसऱ्याला देऊन टाकायचं का? असं आपण करत नाही. माझ्या या सगळ्या शास्त्रांचा, वेदांचा, पुराणांचा सगळा अभिमान मला संस्कृतीचा असलाच पाहिजे, असलाच पाहिजे. जाणत्याने एवढं घर बांधून त्यावेळी ठेवलं, माझ्याकडे आता होत नाही ते, म्हणून आपण मोडून घालतो का? कसं बसं जमेल त्या पद्धतीने आपण ते ठेवतो की नाही, मेंटेन करून ठेवतो की नाही. पत्रे घालतो, कौलं घालतो, नाहीतर ते सापळे घालतो सुट्टांचे. कसं जमेल तसं. माझ्या जाणत्यांचं घर आहे, मोडता कामा नाही, जमेल तसं. मग मी नाही म्हटलं तर माझा मुलगा ते करील व्यवस्थित, त्याचा मुलगा करील व्यवस्थित. संत सज्जन हो, आपली संस्कृती एवढी आहे मोठी, उदार मताची. जगात एवढी संस्कृती कुठेही नाही, सनातन संस्कृती. म्हणून त्या संस्कृतीचा आम्हाला अभिमान असला पाहिजे, भले त्याच्यातलं सगळं आम्हाला येवो अगर न येवो. ज्ञानोबा राय म्हणतात, हे सगळं वेद, शास्त्र, पुराण हे सगळं बाजूला ठेवलं तरी एक वेळ चालेल महाराज, ते इतरांचं काम नाही. नेती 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 देवाला सांगणं, देवाचं एक्सप्लेनेशन करणं, देव काय आहे ते सांगणं, आणि कुणालाही जमत नाही. पण आपल्या मनात ठरवायचं, देव महान आहे, माझा देव मोठा आहे, माझी भगवती मोठी आहे.
हे मनाने ठरवायला काय हरकत आहे? मी तिचं रूप कुठे बघितलेलं आहे, त्यामुळे ते बाजूला ठेवलं एक वेळ तरी चालेल, परंतु भगवंताचं नाव मात्र विसरू नका. ते साधं आहे, सोपं आहे, गोड आहे, सुंदर आहे. त्याचं रूप चित्ती ठेवा, त्याचं नाम सतत मुखात ठेवा. सातेरी मातेचं नाव घ्यायला काय कठीण आहे? रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी म्हणायला काय हरकत आहे? स्तोत्र सोपी सोपी आहे, मुलांना शिकवली पाहिजे जाणकार लोकांनी कुठून तरी. काय हरकत आहे? सगळं नाही पण एवढं तरी. म्हणून ज्ञानने म्हणतात वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. बाजूला ठेवले तरी चालेल, हरकत नाही, चिंता करू नका. पण लक्षात ठेवा ते आपले वैभव आहे, त्यांना विसरून जाऊ नका. कारण वेदांचा उल्लेख झाला म्हणून म्हटलं. वेदात काय सांगितलं नाही? वेदात सगळ्या गोष्टी सांगितल्या. आणि महत्वाचं म्हणजे वेदाचा वैदिक आपण धर्म म्हणतो, वैदिक वेदांच्या काळचा वैदिक धर्म, वैदिक हिंदू संस्कृती, त्या अनेक गोष्टी आहेत. एक गोष्ट जरी आपण त्याच्यातली लक्षात ठेवली तर आपलं जीवन आणि आपला समाज सुखी होईल. सनातन समाज, हिंदू समाज आणि देश सुद्धा. कारण या देशाचा कणा आहे तो हिंदू समाज आहे, मेन समाज. या देशाचं हित चिंतणारा आणि विचार करणारा हा हिंदू समाज आहे असं आम्ही मानतो. आता मी त्याच्यात आहे की नाही मला माहित आहे. आणि मी जर हिंदू असून देशाची वाढ लावण्याचा विचार केला तर कुणी मला कापून काढावं. माझ्या भावाने सुद्धा मानलं तरी चालेल, हा देशद्रोही आहे म्हणून, हरकत नाही. पण देशाचं वाटोळ करण्याचा विचार येऊ नये. संस्कृती डबघाईला जाण्याचा करण्याचा विचार सुद्धा येऊ नये कोणाच्याही मनात. काय कमी आहे आपल्या संस्कृतीमध्ये? आपली संस्कृती वेदांची सांगते आहे यत्र नार्यस्त पूज्यन्ते यत्र नार्यस्त पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. ज्या देशामध्ये ज्या संस्कृतीमध्ये मातेची पूजा केली जाते, मातेची, त्या संस्कृतीला कधी मर नाही. त्या देशात कधी वाटोळ होणार नाही. तो समाज कधी खाली जाणार नाही जिथे त्या देवीची पूजा केली जाते. देवी स्वरूप मातेची पूजा केली जाते. म्हणून आपल्या देशाला सुद्धा आपण भारत माता म्हणतो. महाराज भारत माता. जगात असे दोन देश आहे माझ्या माहितीप्रमाणे ज्या देशाला माता म्हटलं जातं. एक म्हणजे आपला भारत, भारत माता, आणि एक श्रीलंका. राष्ट्रगीतात ते म्हणतात श्रीलंका माता. नाहीतर काय म्हणतील ते म्हणते फादरलँड म्हणतील आणि काय म्हणतील, पण मातृभूमी माता. म्हणून मातेला एवढं उच्च स्थान दिलेलं आहे वेदात. कुणी जरी म्हटलं हिंदू धर्मात स्त्रियांना कमी प्रतीची वागणूक दिली, तोंड फोडलं पाहिजे. नमस्कार, माफ करा, मी नारद मुनींच्या गादीवरून बोलतोय. अरे हिंदू धर्मात किती शिक्षण घेतलं तू हिंदू धर्माचं? किती अभ्यास केला हिंदू धर्माचा? वैदिक संस्कृतीचा अभ्यास किती केला? या वैदिक काळामध्ये महान विदुषी होऊन गेल्या. गार्गी आहे, मैत्री आहे, बासू आहे, अपाला आहे, मंडन मिश्राची बायको भारती, अभय भारती आहे, विद्वान. ही मी 4 नावं सांगितले, मला पाठ झाली आहे. पण अशा कितीतरी महिला स्त्रिया आहेत त्यावेळेच्या शिक्षण घेतलेल्या आणि महान मोठ्या पदवीला गेलेल्या. कुणी त्यांना अडवलं होतं त्यावेळी? हजारो वर्षापूर्वीची गोष्ट सांगतो. आज आम्ही आमच्या स्वार्थासाठी हे सगळं काही गोष्टी केलेल्या आहेत आणि त्याचं काळबोट आणि गालबोट कलंक आमच्या हिंदू संस्कृतीला लावण्याचा प्रयत्न कोणी जर केला, खपून घेतात आम्हाला. सांगता आलं पाहिजे अशी माझी हिंदू संस्कृती, हिंदू धर्म नाही आहे. सगळ्यांना संधी दिलेली आहे. कोणी वर येऊ शकतो. बायका, मुलं, पुरुष इक्वल दर्जा सगळ्यांना. आज म्हणतात मी इक्वल आहे, आम्ही इक्वल आहोत. आजचं नाही, त्यावेळी सुद्धा हिंदू धर्माचे ज्येष्ठ प्रचारक, संस्थापक, 4 मठांचे आद्य शंकराचार्य हिंदू धर्माचे, ते एकदा मंडन मिश्रा नावाच्या विद्वानाबरोबर डिबेट करायला बसले. हिंदू धर्म काय आणि हे डिबेट. हा मंडन मिश्र म्हणजे सध्याचा नेपाळ आहे तिथला मिथिली नगरीतला, म्हणजे सीतामाईच्या गावातला, राज्यातला.
विद्वान त्याने आव्हान दिलेला, चॅलेंज केले, माझ्या बरोबर डिबेट करायला ये. आद्य शंकराचार्य गेले. आता डिबेट करताना कोणाचं बरोबर आणि कोणाचं खोटं, खरं आणि कोण खोटं हे सांगायला जज पाहिजे ना कोणीतरी. म्हणून जज कुणाला बसवलं होतं? माता भगिनीनं ऐका, त्या महापुरुषांच्या डिबेट मध्ये दोन्ही तुल्यबळ, मंडन मिश्र आणि हे आद्य शंकराचार्य विद्वान पंडित, कोण बसली जज म्हणून माहिती आहे? त्या मंडन मिश्राची बायको अभय भारती, तिला बसवली. एवढी विद्वान होती ती. जज बसणं सोपं आहे का? जज म्हणून विद्वान होती. असो, पुढची गोष्ट सांगत नाही, पण इथपर्यंत महिलांना संधी दिलेली होती. सती प्रथा, सती त्यांना ढकलून कुणी घालत नंतरच्या काळात घातलं गेलं असेल आपल्या स्वार्थासाठी, पण स्वखुशीने जाणारी सती, आपल्या नवऱ्याबरोबर चितेत स्वखुशीने जाणारी सती जिजामाता आहे. सती जायला गेली शेवटपर्यंत, पण शिवाजी महाराजांना हंबरडा फोडला. आऊसाहेब तुम्ही गेलात तर स्वराज्य कुणासाठी करू मी, असं म्हटल्याबरोबर सती जायला गेलेली जिजामाता परत आली. वास्तविक होऊ नये त्या पद्धतीप्रमाणे. एकदा जायला गेली सती की परत येता येत नाही. जिजामाता आली. एवढं स्थान त्या मातांचं होतं, एवढी योग्यता त्या स्त्रियांची होती. कुणी काही म्हटलं तर ऐकून घेण्याची तयारी ठेवू नका. म्हणून काही गोष्टी शिकल्या पाहिजे, आपल्या मुलांनी शिकल्या पाहिजे. माझा एवढा मोठा धर्म असताना, संस्कृती एवढी मोठी असताना, सगळ्या जगाला कवेत देणारी आणि सगळ्यावर प्रेम आणि माया करणारी आपली संस्कृती, तिला जर नाव लावायला कोणी उठला तर खपून घेता कामा नये. ज्ञानदेव माऊली म्हणता, हे जरी डिटेल नाही समजलं तरी भगवंताचं तरी नाव घ्या, त्या देवाचा तरी अभिमान ठेवा. म्हणून त्याने म्हटलं की वेदशास्त्र पुराण, वेदशास्त्र उभारी, बाह्यसाना देवाची वारी, उभा क्षणभरी देवाची वारी, उभा क्षणभरी केले मोक्षचारी साधी
गोविंद बोलो हरि गोपाल बोलो गोविंद बोलो हरि गोपाल बोलो गोविंद बोलो हरि गोपाल बोलो राधा रमण हरि गोविंद बोलो राधा रमण हरि गोविंद बोलो गोविंद बोलो हरि गोपाल बोलो राधा रमण हरि गोविंद बोलो राधा रमण हरि गोविंद बोलो भगवान श्री गोपाल कृष्ण महाराज की जय सातेरी माता की जय रुक्मिणी सत्यभामा जातुमन्विता रुक्मिणी सत्यभामा जातुमन्विता कालिंदी याज्ञसेनी मित्रमिन्दा भद्रावती आणि लक्ष्मणा नारायणे वरिल्या भगवंताच्या अष्टनायिका 8 बायका भगवान श्रीकृष्णाच्या आज 8वा अवतार अष्टनायिका म्हटल्याबरोबर भगवंताच्या आणि त्या सुद्धा प्रत्येकीला अभिमान असलाच पाहिजे आपल्या नवऱ्याचा आणि नवऱ्याला आपल्या पत्नीचा धर्मपत्नीचा कारण आपली संस्कृती या दोघांवर जास्त अवलंबून आहे ही 2 रथाची चाकं व्यवस्थित राहिली तर कुटुंबाचा गाडा रथ आणि समाजाचा आणि देशाचा रथही चांगला चालतो व्यवस्थित चालतो प्रत्येकीला अभंग आणि प्रत्येकीला वाटत असेल कदाचित की भगवान मलाच जवळ आहे सूर्य जर वर असला आकाशात किंवा चंद्र असला प्रत्येकाला वाटतं मलाच जवळ आहे प्रत्येकाला वाटतं माझ्याच जवळ आहे वास्तविकता आपल्या ठिकाणीच आहे तो सर्वांवर व्यवस्थित पाकर घालतो चांदणं देतो पण प्रत्येकाची भावना की माझ्या जवळ आहे देवी मलाच पावणार मलाच धावते मलाच पावते आज सुद्धा देवीचा धावा मी येताना केला तिकडे शिवाजी अडकून पडलो भलं मोठं ब्लॉक सगळं मोठमोठ्या गाड्या अरे बापरे 7:30 वाजून गेले आता सुटते का नाही देवी धाव असं म्हटल्यावर धावली देवी आणि गाड्या सुटल्या मिनिटाच्या देवी मलाच पावते असं मला वाटायला हरकत नाही ती सगळ्यांनाच पावते जो आर्त हाक मारतो देवीला त्याच्यासाठी धावून नक्की देणार या सगळ्या अष्टनायिकांना भगवंत आपल्या जवळ असंच वाटायचं त्यात आपली होती ती सत्यभामा रुक्मिणीलाही वाटायचं कालिंदीला वाटायचं जांबवंतीला वाटायचं याज्ञवल्की सगळ्यांना वाटायचं भद्रावती लक्ष्मणा पण सत्यभामेला जास्त वाटायचं की कान्हा आहे ना त्याची प्रीती आणि त्याचं प्रेम माझ्यावरच जास्त आहे इतर अपेक्षा इतर काय ते रुक्मिणी वगैरे आहे असेल कदाचित पट्टराणी वगैरे ते म्हणतात पण नाही मलाच जास्त माझ्यावर प्रेम आहे भगवंताचं ती मनातल्या मनात खुश आहे त्यासाठी आणि ती म्हणते काय माझं विण नाही क्षणही करमे ना कानाला माझं विण नाही क्षणही करमे ना कानाला सत्यबाबा म्हणते माझं विण
उपस्थित असते, माझ्याशिवाय त्यांना करमत नाही. आणि ती पुढे म्हणते काय, पुढे आहे ते म्हणते, उठतो बसतो मज सांगाते. भगवान श्रीकृष्ण कान्हा माझ्या बरोबर असतो, माझ्या महालात असतो. उठतो बसतो मम सांगाते, भोजन शय्या याच महाले. हा महाल म्हणून जातच नाही तो. अन्य कुणाचा नाही कापडी माला, अन्य कुणाचा नाही कापडी माला. मज विण नाही क्षणही करमे ना कानाला, मज विण नाही करमे ना कानाला. हे तिचे विचार मनात खुश, अगदी मनात तिला पटलेलं आहे. माझ्यावर जास्त प्रेम, माझ्या महालात असतो, माझ्यावर बसतो, उठतो, झोपणं, खाणं, फिरणं हे सगळं भगवंत कान्हा श्रीकृष्ण भगवान माझ्या बरोबरच कर. एक दिवस असं झालं की भगवान श्रीकृष्ण आले, तिच्याच घरी आले, तिच्याच महालावर आले. वास्तविक त्याला जायचं होतं मित्रविंदेच्या घरी. दुसरी बाजू चुकून ते आपल्या काहीतरी तंद्रीत ते सत्यभामेच्या दारी आले. आणि सत्यभामा दिसल्याबरोबर तिला हाक मारली, सत्यभामाई कशी आहेस, बरे आहे ना. आणि भगवान म्हणताय, सॉरी मित्रविंदे, सत्यभामेला मित्रविंदा म्हणले. भगवान म्हणताय, मित्रविंदे मम सखी तू, मित्रविंदे मम सखी तू, मित्रविंदे मम सखी तू, वेड मन प्रेमा तुझा. मित्रविंदे मम सखी तू, मित्रविंदे मम सखी तू. ओढतव सांगू किती गे, ओढतव सांगू किती गे. मन हे चंचल भेटण्या, मन हे चंचल भेटण्या. मित्रविंदे मम सखी तू, मित्रविंदे, मित्रविंदे, मित्रविंदे. मित्रविंदे बरे आहेस ना, सत्यभामेला म्हणतात. बरे आहेस ना तू, काय माहित नाही पण तुझ्याशिवाय मला करमेच ना. तुझी आठवण यायला लागली मला, त्यामुळे मी तुला भेटण्यासाठी आलो. तू माझी सखी आहेस वगैरे प्रेमाच्या गोष्टी दोन बोलल्या भगवंत. कुणाकडे, सत्यभामेकडे. आणि नाव घेतात मित्रविंदेचं. तापलेल्या त्या कढईच्या तेलात एखादी पुरी गर्रकन फुगावी तशी आतल्या सत्यभामा लाल झाली रागाने, तळपायाच्या पुस्तकाला गेली. मला मित्रविंदा म्हणतात का? मी सत्यभामा आहे, दिसत नाही का यांना? आतल्या यांना दिसत नाही का की माझी थट्टा मस्करी करतात? मित्रविंदेवर जास्त प्रेम आणि ते माझ्यावर आता मला चिडवतात ते मित्रविंदा म्हणून. मी काही कमी नाही, हम भी किसी से कम नहीं है. शिकवते, थांबा. राग बाहेर आलेला तो दाखवून दिला नाही. आतल्या गरकन फुगलेले आहे रागाने. सत्यभामा मित्रविंदा म्हटली म्हणून शिकवते. आणि मित्रविंदा सत्यभामा त्यांना प्रतिउत्तर करते भगवंताला. कारण दारावरच आहे भगवंत. मग श्रीकृष्णाशी म्हणे सुंदरा, मग श्रीकृष्णास म्हणे सुंदरा, यावे यावे कंसासुरा. भगवंताला कंस म्हटलं. यावे यावे कंसासुरा, सांडोनी मथुरा द्वारिकापुरा, किमर्थ येणे जाहले.
शिकवते. मला मित्रविंदा म्हणतात का? राग कसा बसा आवरला. या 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 कौसासुरा, या कौसासुरा, या या. कुठं काय इथे येणं गेलं? द्वारका सोडली, मथुरा सोडून इकडे कसं काय येणं झालं? या कौसासुरा. कौसासुरा म्हटल्यावर आपल्याला कौसाच्या, जो कौसा मामा त्यांचा, त्याला मानलेलं, त्या कौसाच्या अत्याचारी कौस मामाच्या नावाने आपल्याला हात मारल्याबद्दल भयानक श्रीकृष्णही चिडले, भगवंतालाही राग आला. त्याने प्रत्युत्तर केलं, मला कौसासुर म्हणतेस? मी कृष्ण असताना? मग मी सत्यभामाची तुम्हाला दिसत नाही का? आता दोघांचं तुंबड युद्ध झालेलं आहे. नवरा बायकोचं झालं तर कुटुंबात तर कसं होईल? होता कामा नये म्हणून या गोष्टी आहेत, होऊ नये. आणि लुटुपुटीची लढाई झाली तर आत प्रेम असलं पाहिजे, लगेच ते पॅचअप करता आलं पाहिजे आपल्याला. मुलांच्या समोर तर कधीच होता कामा नये टुनटुन, असं मी सांगतो. पण माझं काय होतं मला माहित नाही. दोघंही चिडली. मी सत्यभामा असताना मित्रविंदा मला म्हटलं तुम्ही, आणि तुम्हाला कौस म्हटल्यावर कौस आहे, तुम्हाला राग येतो का? भगवान आणि तिथे थांबलेच नाही. ही सगळी भगवंताची लीला आहे. भगवान तिकडे एक क्षणही थांबले नाही. मागच्या पावली परत ताट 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 निघून गेले. कवी म्हणतायत, कटाव उदास करुणी वसुंधरेला, उदास करुणी वसुंधरेला, उदास करुणी वसुंधरेला, आला तैसा ते निघाला, आला तैसा ते निघाला. गर्वाचा ताठा निघाला, गर्वाचा ताठा निघाला, मुकली मामा भगवंताला. मी येते येते तो नाही, मी येते येते तो नाही, कळेल का कधी मानवाला भगवंताची लीला न्यारी, भगवंताची लीला न्यारी. पाठविली पानार द्वारी, पाठविली पानार द्वारी. भगवंताची लीला न्यारीच आहे. ते काय विचार करतील आणि कसं काय नाटक करतील कोणाला सांगता येत नाही. आम्ही फक्त बाहुली त्याच्या हातात खेळणे. भगवंत ताड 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 निघून गेले. आपल्याला कौसारी म्हटलं आणि कोण कौससूर. कटा म्हणताय, कवी म्हणताय, बघितलं, हिने आपला अहंकार आधी सुरू केला आणि भगवंत निघून गेले त्या दारावर आलेले. म्हणजे असा क्लेश झाला घरात की आलेली भगवती, परमेश्वर दारात आलेला सुद्धा निघून जातात. चांगली वेळ आलेली सुद्धा निघून जातात. म्हणून संध्याकाळच्या वेळेला तरी निदान अशा प्रकारच्या गोष्टी घरात होऊ नये म्हणून नामस्मरण केलं पाहिजे संध्याकाळच्या वेळी, त्रिकाळ आणि दररोज सतत. म्हणजे दुपारच्या वेळी भांडण झालं तरी चालेल असं नाही. भगवंत निघून गेले. कटाव म्हणताय, भामा मुकली भगवंताला. मुकली ती भगवंत काय मस्तपैकी आपल्या पावलाने चालून आले होते. बस उड त्याची केली असती तर भगवंताची कृपा झाली असती. भगवंत गेले. भामा मुकली भगवंताला, उदास करुणे गेले भगवंत. आता भगवंताची लीला न्यारीच आहे. भगवंताला सगळं माहित आहे, कुणाला किती द्यायचं, कधी द्यायचं आणि कधी काढायचं. द्यायलाही त्याला माहित आहे आणि घ्यायलाही ते तयार आहे. देव देऊनही बघतो, देव घेऊनही बघतो. पण देवाने दिलेलं कसं सांभाळायचं हे आम्ही मानवाने ठरवलं पाहिजे, विचार केला पाहिजे. भगवंताची लीला न्यारी आली नारदाची स्वारी. नारदाची स्वारी आली. देवाने सगळं चक्र फिरवलं होतं. नारायण नारायण. नारद आले, भगवंत गेले, नारद आले. नारायण रमा रमणा, नारायण रमा रमणा, नारायण नारायण रमा रमणा,
सादर गोविंदा तुझिया चरणी सादर वंदन तुझिया चरणी सादर वंदन करितो परमानंदा करितो परमानंदा दे प्रसादा वेंकटेशा दे प्रसादा वेंकटेशा आनंदा रे नारायणा रमा रमणा नारायणा रमा रमणा. नारद मुनी आले, नारायण नारायण सत्यभामेच्याच दारात. नारद मुनी सगळ्यांचीच पूजा स्वीकार करतात. दैत्याकडे गेले तरी पूजा, देवाकडे गेले तरी पूजा. सत्यभामेने ओवाळणी वगैरे केली, नारद मुनींची बसायला असं दिलं, पूजापाठ केली. आणि काय सत्यभामे कसं काय चाललंय, महाराज बरं चाललंय, नारद मुनी सगळं चाललंय. म्हणाले तुम्ही आजकाल बऱ्याच खुशीत दिसतात, चेहऱ्यावर तुमचा एरवी रागाने फुललेले आहे, ते राग दिसतोय, पण हे म्हणतात बऱ्याच आनंदात आहात तुम्ही. कसल्या गोष्टींची खुशी आहे तुमच्या मनात, मन तुमचं ओळखता येतं मला. नारदाने विचारल्याबरोबर तो राग सगळा गेला आणि पुन्हा आनंदाने फुलली सत्यभामा. म्हणाले नारद मुनी काय सांगू तुम्हाला, सांगायला जरा लाज वाटते पण मी सांगते. यांचं ना कान्हाचं माझ्यावरच जास्त प्रेम आहे, मला प्रिय आहे आणि ते मला प्रिय आणि मी त्याला. असं का, बरी गोष्ट आहे, बरी गोष्ट आहे. मग तुला एक सूचना करतो. कसली महाराज, नारद मुनींना विचारलं सत्यभामेने. भामे, भगवंत जर तुला एवढं प्रिय आहे ना, तर आपलं शास्त्र सांगतं आपल्याला अतीव प्रिय असलेली वस्तू जर आपण दान केली ना तर जास्त पुण्य मिळतं आपल्याला. काल परवा कधीतरी म्हटलं मी, दान करताना नको असलेल्या गोष्टी दान करायच्या नाही, आपल्याला आवडणारी चांगल्यातली चांगली गोष्ट दान करायची असं म्हणता तुम्ही. आणि काय शास्त्र सांगतं ना, आपलं वेद पुराण शास्त्र सांगतं आपल्याला आवडणारी वस्तू दान करायची, भगवंत भरभरून देतो आपल्याला. असं म्हणजे मला आता प्रिय सगळ्यात कान्हा श्रीकृष्ण. हा आता कसं बोला, त्यालाच दान कर. नारदाने कळ लावली, पिन मारली आणि सत्यभामा फुलली. मागचा पुढचा विचार न करता झारी घेऊन आली, पाणी घेऊन आली, तुळशी पत्र आणलं, चला. मला नको, मला नको, मला नको. नारद म्हणतात मला नको, मला कशाला दान करता तुम्ही, ब्राह्मणाला द्या. कोणीतरी ब्राह्मण असेल त्याला दान करा. सगळीकडे फिरली, म्हणजे विचारणा केली, कोणीतरी ब्राह्मण असेल का माझ्या कृष्णाला दान घेणारा. कृष्णाला दान घ्यायचं म्हणजे काय, घरात अग्नी आणायचा आपल्या. कुणी सगळ्यांनी नकार दिला, कोणी तयार नाही, कोणताही ब्राह्मण तयार नाही. बाकी दान सोन्याचं, चांदीचं, हिरा माणकाचं असतं तर ते आले असते जाऊन. कृष्ण भगवंताचं दान घ्यायला कोणी तयार नाही, एवढी ताकद आहे कोणाकडे. शेवटी नारद मुनीकडे म्हणाली. नारद मुनींना भेटली, म्हणाले महाराज कोणी घेत नाही, आता काय करू. असं मग काय करणार, मीच घेतो तर मलाच घे. सोडलं पाणी. कृष्णार्पण वस्तू तुम्हाला दान केलं. बरं म्हणाल, मी कृष्णाला तर घेऊन जातो. तर हो चला, चला, तुला पुण्याही मिळणार हा भरपूर. नारद मुनी आले, कृष्णाला भेटले भगवंताला. आणि भगवंताची लीला भगवंताला माहित आहे. कृष्णा सांगितलं चल बाबा, आता तू माझ्या बरोबर चल, तुझं दान झालेलं आहे, सत्यभामेने केलेलं आहे. त्यामुळे भगवंताला माहित आहे सगळं नाटक. त्यामुळे आनंदाने भगवंत नारद मुनी बरोबर जायला निघाले. नारद मुनी भगवंताला म्हणताय चला श्री हरी चला, जाऊया आपुल्या त्या रे घरा, जाऊया आपुल्या त्या रे घरा, आपुल्या त्या रे घरा, जाऊया आपुल्या त्या रे घरा. सावर माझी वीणाची पडी, सावर माझी वीणाची पडी, करा सुख
झालेला आहे. भगवान कृष्ण खाली मान घातलेला आहे आणि नारदांच्या पाठीमागे चालतो. सत्यभामेने भगवंताचं दान दिलं नारद मुनींना म्हणून वाऱ्याप्रमाणे बातमी सगळं राज्यभर पसरली. सगळीकडे सगळे धावले वाऱ्याच्या वेगाने. तिथे नारद मुनी भगवंताला घेऊन चालले होते. भगवंत आला आत्या हसताय, स्मिता असतात, हास्य करताय. नारद मुनींनाही नाटक माहित आहे सगळं आणि दोघेही नाटकी. नारद मुनी नाटकी आणि भगवंतही नाटकी चालले. चल आणि म्हणतात घे घे बाबा, ही माझी चिपळी आणि विणा तुझ्याकडे घे. मला कशाला, तू आता माझा नोकर झालेला आहे, मला दान दिलेलं आहे, मी सांगेल ते काम कर. ठीक घे, हे सावर तू आणि बघ तुला 2 वेळेचं खायला मिळेल, अंगभर वस्त्र मिळेल. म्हणून मोठमोठ्याने त्याला कंडिशन्स, त्याच्या टर्म्स अँड कंडिशन ठरवत मोठ्याने सगळ्यांना ऐकू येईल अशा पद्धत चाललंय. लोक ऐकत आहेत हे काय चाललंय. मग भगवंताला 2 वेळचं जेवण नारद देणार आणि अंगभर वस्त्र आणि त्याच्यावर कामं करून घेणार. चाललंय काय म्हणेपर्यंत बलराम वगैरे सगळे आले, बाकीच्या नायिका सगळ्या आल्या. सत्यभामा पण तिकडे आली. गोंधळ चाललाय. सत्यभामेला नंतर समजलं काहीतरी गोंधळ होत आहे म्हणून. आणि बलरामाने उग्र रूप धारण केलं. नारद मुनी खबरदार. कशाला खबरदार, काय झालं? कान्हाला घेऊन जायला तुम्ही? अरे हो, जास्त बोलू नको हा बलरामा, कायदेशीर बोल, भांडण नको, आम्ही कायद्याने बोलूया. कसला कायदा? अरे दान केलेली वस्तू माझी आहे ती. कोणी दान केलं? सत्यभामेने. विचारा दिला. सगळेजण सत्यभामेकडे बघताय. बाकीच्या नायिका सत्यभामेकडे बघून त्या लालेला झालेल्या आहे. कोण? हिचा एकटाच कृष्ण, एकटीचाच कृष्ण आहे का? आम्ही आहोत त्याच्यासाठी. हिला दान करण्याचा अधिकार दिला कोणी? सगळेजण कुंकुसतात आणि बाकीच्या नायिका भगवंताच्या म्हणतात झंका. कोणही एकटी केलेला गोनती, कोणही एकटी केलेला गोनती, कोणही एकटी केलेला गोनती, काय गे चिंतुनी दान दिदला हरे, काय गे चिंतुनी दान दिदला हरे, कोणही एकटी केलेला गोनती. बाकीच्या अष्टनायिकापैकी बाकीच्या नायिका भगवंताच्या लाडाने एकमेकांकडे बघून म्हणतात मंद बुद्धी हिची, मंद बुद्धी हिची, मंद बुद्धी हिची अंधळी मांडली, मंद बुद्धी हिची अंधळी मांडली. ब्रह्मयोगेश्वरा, ब्रह्मयोगेश्वरा ओळखेल कशी, ब्रह्मयोगेश्वरा ओळखेल कशी, कोणही एकटी केलेला गोनती, कोणही कोणही कोणही. एकटी एवढी मोठी बोल लागून गेले. आमचा नवरा आहे तो, आमचाही अधिकार आहे. हिला एकटीला दान करण्याचा अधिकार कोणी दिला? गोंधळ चाललाय. नारदावर तुटून पडल्या, सगळे सत्यभामेवर तुटून पडलेले. सत्यभामा अगदी म्हणजे तिचं त्राणच केलेलं आहे. काय केलं मी आणि काय घडलं म्हणून. भगवंत हातात असतात, भगवंत काही बोलत नाही, ते खाली आहे. कारण नारदाचे गडी आहेत ते आता, दान दिलेली वस्तू आहे, बोलायचं नाही. मग झालं सगळं चर्चा करून सोल्युशन काढायचं. बलरामाने उग्र रूप धारण केलं होतं. ते शांत झाले. कायदेशीर बोल ना, दान केलेली वस्तू तू बोलू शकत नाही, माझी वस्तू आहे ती. म्हटलं त्याने हात जोडले नारद मुनींना. नारद मुनी काहीतरी मार्ग काढूया याच्यातून, असं करू नका, तुम्ही सांगा काय करायचं ते, नाहीतर मीच सांगतो तुम्हाला. असं करतो, कान्हाची सुवर्ण तुला करूया, तराजूमध्ये बसूया आणि जेवढं सोनं त्याच्या वजनाचं असेल कान्हाच्या तेवढं सोनं, हिरे, दाग दागिने, माणकं मोठे सगळं तुझं, तुला दे, तुम्ही घेऊन जा, पण कान्हाला द्या त्याला. असं म्हणतात. विचार करतो, थोडे आडेवेळे वगैरे घेतले आणि मग काहीतरी केलं पाहिजे ना, एकदम ताणायचं नसतं नाटक ते. त्यामुळे थोड्या वेळाने नाटक म्हणा, ठीक आहे मला काही गरज नाही त्या सुवर्णाची वगैरे, काय मला कशाला गरज आहे, तरी पण बघ तसं करत असेल तर तयार आहे मी. तयार आहे म्हटल्यावर दवंडी पेटवली. राज दरबारातून म्हणजे राजकोशातून
जेवढं सोनं असेल तेवढं घेऊन या. सैनिकांना पिटाळून लावलं. सगळे सैनिक वगैरे आले, तराजू तयार केला, हे केलं ते केलं, सगळं तयारी केली आणि तिथेच त्या मोठ्या तराजूत भगवान श्रीकृष्णांना बसवलं आणि सगळे राजकोशातले तिजोरीतले राज्याच्या सगळं होत वैभव ते आणून त्यातलं ओतलं. भगवंताचं पारड अजिबात हालत नाही. ते आणि जड झालंय. राज्यातलं प्रत्येकाने आपापलं गळ्यातलं खांद्यावरचं अंगावरचं काढून दिलं, सगळं घातलं, हालत नाही. राज्यातलं गोळा केलं, हालत नाही. काही केल्या पारड हालत नाही. एवढा ढीक झाला सुवर्णाचा इकडे, सोन्याचा, चांदीचा आणि हिरे माणका मोत्यांचा, आणि भगवंत काही केला हालत नाही. किती किलो होते माहित नाही, हालत नाही. सत्यभामेने अष्टनायकाने बाकीच्या नायकांनी सगळ्यांनी, फक्त रुक्मिणी नव्हती. ती रुक्मिणी तिला माहित आहे, कारण ती एक रूप झालेली भगवंताकडे, त्यामुळे तिला सगळं माहित आहे. सायुज्य मुक्ती देव आणि ती वेगळी नव्हतीच. ती आपल्या घरी चालली आहे, तिथं तुळशीची प्रदक्षिणा काढते आहे आणि इथलं मेसेज तिकडे गेला. भगवंताला दान दिलेलं आहे सत्यभामेने आणि त्याची सुवर्ण तुला करून आता कंडिशन ठरलेलं आहे की तेवढ्या वजनाचं सुवर्ण नारद मुनींना द्यायचं आणि भगवंताला सोडून घ्यायचं. पण भगवती आई माते भगवंताचं पारड जरा सुद्धा उचलत नाही. सुवर्ण कमी पडत आहे, तुमच्याकडे काही असेल तर घेऊन या. रुक्मिणीला सांगताय सेविका. रुक्मिणीने सगळं मातेने ताडलेलं आहे. तुळशी प्रदक्षिणा पूर्ण केलेला आहे. तुळशी मातेला नमस्कार केलेला आहे आणि तुळशीचं एक बी पत्र पक्व झालेलं तोडलेलं आहे. तुळशी मातेला सांगून दिलेलं आहे, माते हेच माझं सुवर्ण, हे वजनदार सुवर्ण घेऊन मी जाते आहे, याने भगवंताला सोडून देतो. आपल्या पदराखाली घेतलेलं आहे आणि रुक्मिणी माता त्या स्थानावर आलेले आहे. सगळ्यांना बघतायत आता रुक्मिणी आपलं गाठोडं घेऊन येणार आहे सुवर्णाचं म्हणून, काय असेल ते. तिच्याकडे काहीच नाही, ती हात हलवत चालते आहे. बघितलं तरी काहीच घेऊन आलेलं आहे. सगळ्यांना प्रश्न पडला, आता कसं आणणार आहे, याच्यात थोडं तरी सोनं अजून पाहिजे सुवर्ण. रुक्मिणी आली, भगवंताला नमस्कार केला, नारद मुनींच्या पाया पडले, वडीलधारे कोण होते त्यांना नमस्कार केला, उभी राहिली, मनोमन देवाची प्रार्थना केली आणि पदराखालचं ते तुळशी पत्र त्या पारड्यात ठेवलं. त्या पारड्यात ठेवल्याबरोबर भगवंताचं खाली असलेलं पारडं वर आलं आणि दोन्ही पारडी समान झाली. रुक्मिणी मातेची भक्ती आणि खरं प्रेम भगवंतावरचं यावेळी दिसून आलं. सत्यभामा कोरडी पडली, अहंकाराने गेली, स्वतःच अहंकार करून बसली. रुक्मिणी मातेने अहंकार नाही केला, तिने सायुज्य मुक्ती साधली. भगवंताची एक रूप झाली होती आणि त्या तुळशी दलाने ते पारड उचललं गेलं आणि बॅलन्स झालं, समान झालं. शेवटी काय, नारदाला कुठे पाहिजे, पण हे सगळं नाटक करून भगवंताने दाखवलं की भामे, सत्य भामे, तू म्हणतस तसं नाही, तू म्हणतेस तसं नाही आहे. भक्तीने देवाला तू घे स्वतःला, भक्तीने बाण, भक्तीने मिळव, अहंकाराने नव्हे. मी आणि तू इक्वल, मी नोकरी करता आणि तू नोकरी करता, मीच क्रिया करता येते, तू क्रिया करीना, या गोष्टी नाही. देवाने दिलेलं आहे जॉब दोघांनी केलं पाहिजे, एकामेकांना सांभाळून घेऊन. आज त्याने मांडी घासावी, दुसऱ्या व्यक्तीने घासावी, एकमेकांना सांभाळून हात एकमेकांना मदत करत संसार चालला पाहिजे. वाद विवाद कुटुंबात होऊ नये म्हणून या पुराणातल्या कथा आपल्या समोर आपल्या पूर्वसुरीने ठेवलेल्या आहे. ती कथा मी या स्वरूपात भगवंताच्या जीवनावरती, आज त्याचा 8वा अवतार श्रावण कृष्ण अष्टमीला त्याचा जन्म झाला आहे. मध्यरात्री 12 वाजता जन्म झालेला आहे. पण हे सगळं जन्माला येऊन त्याने हे सगळे धडे आम्हाला दिलेले आहे. असुरांचा नाश केलेलाच आहे. कंसाला मारलंच, कालयवनाला मारलंच, शिशुपालाला मारलं, बाकीच्यांना मारून घेतले पांडवाकडून, कंस मामाला मारलं, सगळ्यांना मारलं दैत्यानं. सज्जनांचं रक्षण करण्यासाठी आणि धर्माचं रक्षण करण्यासाठी
त्याचबरोबर आमच्या तुमच्या संसारातील या गोष्टी सुद्धा भगवंताने आपल्या जीवनात दाखवून दिलेल्या आहे. त्याचं आपण स्मरण करावं. म्हणून थोडं तरी आपल्या शास्त्रातून आपल्या वेदातून शिकावं, मुलांना शिकवावं, गोष्टी रूपाने शिकवावं. आता एज्युकेशन सिस्टम कशी आहे, कुठे चाललंय माहीत नाही, पण आपल्या घरापुरतं तरी आपण स्वतः सगळ्यांनी संस्कार करा. कारण संस्कार हे घरात होतात आणि मंदिरात, मठ मंदिरात होतात. शाळेत हायस्कूलात तसले संस्कार काही नाही. ते एज्युकेशन इज मेंट फॉर द सेक ऑफ एज्युकेशन. ते एज्युकेशनच असतं. तिथे संस्कार झाले तरी वेगळे असतात. त्यामुळे सर्वांना विनंती आहे, आपापल्या घरात या लहान मुलावर अशा प्रकारचे संस्कार करून भगवंताची ओढ त्यांना लागावी अशा पद्धतीने करावं आणि आम्ही सर्वांचं जीवन सुखी करावं. लहानपणापासून त्यांनी देवभक्ती, भगवंताच्या दारावर उभारण्याची शक्ती मिळवली तर त्यांचंही जीवन सुखी होईल. म्हणून पूर्वपद्यामध्ये संत सांगतायत, देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तीचारी साधी गेल्या, तेने मुक्तीचारी साधी गेल्या, देवाची उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतांचे सदा नमावे, सत्कर्म योगे वय घालवावे, सर्वांचे मंगल बोलवावे, सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्.